हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू एमपीएससी ट्रिक चॅनल. मी अजय कुमार गोसावी. आज आपण विधान परिषद हा टॉपिक पाहतोय. आता विधान परिषद टॉपिक पाहताना आपल्याला आज काय कव्हर करायचं आहे, तर विधान परिषद टॉपिक पाहताना त्याचे ट्रिक लक्षात ठेवायचे. कोणती ट्रिक? की विधान परिषद सध्या अस्तित्व असलेली भारतातील राज्य कोणती, त्या ट्रिकच्या स्वरूपामध्ये लक्षात ठेवायचं. त्याचं रिझन काय आहे ते पण सांगतो. कारण 370 कलम जे हटवलं आहे, 370 कलम जम्मू काश्मीरला एक वेगळ्या तरतुदी किंवा वेगळा ठरवत होतं. तर ते कलम हटवल्यामुळे आता जम्मू काश्मीर हा केंद्रशासित प्रदेश बनला 31 ऑक्टोबर 2019 पासून. त्यामुळे काय झालेलं आहे, तर आता ते विधान परिषद अस्तित्वात असलेली राज्य कोणती, तर ते ट्रिकच्या स्वरूपात लक्षात ठेवणं गरजेचं आहे. परीक्षेला याच्यावर प्रश्न येण्याचे चान्सेस किंवा प्रोबॅबिलिटी जास्त आहे. दुसरं म्हणजे विधान परिषदेचा टॉपिक लेटेस्ट करंट अफेअरमध्ये जास्त चर्चेत होता. तर ते कोणते मुद्दे आहेत आणि काय आहे ते आपण पाहणार आहोत. त्या लेसनला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका, तेवढं महत्त्वाचं आहे. तर आता आपण लेसनला सुरुवात करतोय. अगोदर आपण ट्रिक पाहण्या अगोदर थोडीशी थेअरी पाहूया. थेअरी पाहिल्यानंतर ट्रिक पाहूया. ट्रिक पाहिल्यानंतर बाकी राहिलेली थेअरी किंवा इम्पॉर्टंट पॉईंट काय आहेत ते डिस्कस करूया. आता विधान परिषद, समजा एखाद्या राज्यामध्ये विधान परिषद स्थापन करणं किंवा नष्ट करणं हे कोणाच्या अधिकाराखाली येतं, तर याचा अधिकार सगळा संसदेला आहे. पण संसद ते अधिकार एकदम वापरू शकते का, तर नाहीये. तर संसदेला त्यासाठी काय करणं गरजेचं आहे, तर कायदा करावा लागतो. आणि हे घटनेच्या कोणत्या कलमामध्ये सांगितलंय, की राज्य विधान परिषद स्थापन करणं किंवा नष्ट करणं, तर हे राज्यघटनेच्या कलम 169 मध्ये सांगितले, की एखाद्या राज्यामध्ये जर विधान परिषद स्थापन करायचे किंवा नष्ट करायचे. परंतु ही गोष्ट लक्षात ठेवा, की संसदेला जरी अधिकार असला, पण त्यापूर्वी संसदेनं काय केलं पाहिजे. समजा आपल्या महाराष्ट्रामध्ये विधान परिषद नाहीये समजूया आणि महाराष्ट्रामध्ये विधान परिषद स्थापन करायचे, तर त्या संसदेनं काय केलं पाहिजे, तर महाराष्ट्राच्या विधानसभेला त्या आशयाचा ठराव विशेष बहुमताने पारित करणं गरजेचं. म्हणजे संसदेनं काय केलं पाहिजे, त्या राज्याच्या विधानसभेनं त्या प्रकारचा ठराव विशेष बहुमतानं पारित करणं गरजेचं असतं. विशेष बहुमतानं पारित करणं गरजेचं असतं. तेव्हाच मग काय होतं, त्या एखाद्या राज्यामध्ये विधान परिषद स्थापन करणे किंवा नष्ट करणे त्यांच्या हातात आहे. दुसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे समजा राज्य विधानसभेचा जो ठराव असेल, तर तो संसदेवर बंधनकारक असतो का, तर नसतो. राज्य विधानसभेचा ठराव संसदेवर बंधनकारक असतो का, नसतो. मात्र राज्य विधानसभेच्या ठरावाविना संसद कोणताही कायदा करू शकत नाही, हे लक्षात घ्या. त्या बाबतीतचा कोणताही कायदा संसदेला करण्याचा अधिकारच नाहीये. का, तर त्यांना राज्य विधानसभेचा ठराव गरजेचाच असतो. परंतु त्यांचा ठराव पण संसदेवर बंधनकारक नाहीये राज्य विधानसभेचा. मग अशा कायद्यानं केलेला घटनेत केलेला जो बदल असेल, तर तो कलम 368च्या अंतर्गतमध्ये घटना दुरुस्ती समजण्यात येणार नाही किंवा मानण्यात येणार जाणार नाही, असंही त्यामध्ये सांगितलेलं आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे संविधान सभेनं सर्व राज्यामध्ये विधान परिषद असावी का नसावी याबाबत जे असावी म्हणत होते, तर ती संविधान सभेनं ती मागणी फेटाळून लावली होती. का लावली होती, तर आता विधान परिषद लोकप्रतिनिधीवर आधारलेली आहे का निधित्वावर, नाहीये. कारण तिच्या अस्तित्वामुळे कायदेकारी प्रक्रियेला विलंब होतो. दुसऱ्या गोष्टीमध्ये एखाद्या राज्यामध्ये विधान परिषद स्थापन करणं ते कायदा करायला वेळ लागणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यांचा जो खर्च आहे त्याच्यामध्ये सुद्धा वाढ होणार. त्याच्यामुळे काय कन्सिडर केलं होतं, की एखाद्या राज्यामध्ये विधान परिषद असावी की नसावी, तर संविधान सभेने ती मागणी फेटाळून लावली, की विधान परिषद नसू नये, काय गरजेची नाहीये. मग आता कोणती अशी राज्य आहेत, प्रश्न असा आहे, कोणती अशी राज्य आहेत की त्या राज्यांच्या निर्मितीपासूनच त्या राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे. तर त्याच्यामध्ये महत्त्वाचे येतात बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, तेलंगणा. बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, तेलंगणा. मग तुम्ही म्हणाल इथं आंध्रचं काय? तर आंध्रबाबतचं मी तुम्हाला सांगतो. तर आंध्र प्रदेशमध्ये ना 1957 मध्ये विधानसभा निर्माण केली होती. परत 1985 मध्ये नष्ट करण्यात आली. त्यानंतर 2005 साली पुन्हा निर्माण करण्यात आली. तर असे चेंजेस झालेले आहेत. तर असे 5च राज्य आहेत की त्यांच्या निर्मितीपासूनच विधान परिषद अस्तित्वात आहे. त्याच्यामध्ये बिहार येतं, महाराष्ट्र येतं, कर्नाटक येतं, उत्तर प्रदेश येतं आणि तेलंगणा येतं. दुसरं म्हणजे पंजाब आणि पश्चिम बंगालमधल्या विधान परिषदा ज्या होत्या ना 1969 मध्ये नष्ट करण्यात आल्या होत्या. पंजाब आणि पश्चिम बंगालमधल्या ज्या विधान परिषदा होत्या ना, ते 1969 मध्ये नष्ट करण्यात आल्या होत्या. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे तमिळनाडूमधील विधान परिषद 1986 मध्ये नष्ट करण्यात आली. तमिळनाडूचा इतिहासच खूप वेगळा आहे. कारण 2010 साली जेव्हा करुणानिधी सरकार आले ना, परत त्याचा ठराव पारित केला की विधान परिषद असावी. यावर केंद्र पातळीवर प्रक्रिया सुरू होती. परत राज्यामध्ये सत्ता बदल झाला, जयललिता मुख्यमंत्री बनल्या. त्यांनी अन्नद्रमुक पक्षाचं त्यांचं सरकार आलं. त्या राज्यानं काय केलं, की विधान परिषद नष्ट करण्याचा ठराव विधिमंडळात पारित केला. आणि आता तो संसदेच्या विचाराधीन आहे. म्हणजे एकदा एक सरकार आलं तर चालू करावं, एक सरकार नको. त्याच्यामुळे तमिळनाडूमध्ये सुद्धा विधान परिषद नाहीये, हे ध्यानात घ्या. दुसरं आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे
मध्य प्रदेशाची जर तो विचार केला तर मध्य प्रदेशामध्ये 7व्या घटना दुरुस्ती 1956 नुसार विधान परिषदेची तरतूद करण्यात आली होती. राष्ट्रपती मार्फत अधिसूचना जारी झाली नसल्याने तिथं विधान परिषद निर्माण झालेली नाहीये. आता आसाम आणि राजस्थानमध्ये सुद्धा प्रक्रिया आहे की चालू करावी की नको, ते सुद्धा सध्या चालू आहे आणि त्याचे पॉइंट चर्चेत आहेत. तर तो एक पॉइंट आहे की ज्याचा आपण पाहूया. आता आपल्याला काय पाहायचं आहे की विधान परिषदेची रचना. आता विधान परिषद रचना पाहताना अगोदर आपण ट्रिक पाहूया. विधान परिषदेची प्रत्यक्ष सदस्य संख्या कायद्याद्वारेच निश्चित केली जाते, हे लक्षात असू द्या. संसदीय कायद्याद्वारेच त्या विधान परिषदेची सदस्य संख्या निश्चित केली जाते. मग आता विधान परिषदेची सदस्य संख्या किती असावी याबाबतचं काय तरतूद काय तर राज्यघटनेचं कलम जे आहे ना 171 मध्ये तरतूद दिलेली आहे, ते म्हणजे विधान परिषदेमध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असले पाहिजेत, तर त्या राज्याची जी विधानसभा असेल त्या विधानसभेच्या 1/3 असले पाहिजेत कमीत कमी. हा म्हणजे एक तृतीयांशपेक्षा जास्त असता कामा नये, मॅक्झिमम एवढेच असले पाहिजेत. आणि कमीत कमी किती असली पाहिजे, तर 40 असली पाहिजे. आणि त्याला अपवाद आहे तो जम्मू काश्मीरचा. का? तर जम्मू काश्मीरमध्ये 36 विधान परिषदेचे सदस्य आहेत. परंतु हा पॉईंट का चर्चेत आहे, कारण आता जम्मू काश्मीरमध्ये विधान परिषद अस्तित्वात नाहीये. कारण 31 ऑक्टोबर 2019 पासून जम्मू काश्मीर आता केंद्रशासित प्रदेश बनलेला आहे. त्यामुळं केंद्रशासित प्रदेश बनल्यामुळं आता तिथलं विधान परिषद सुद्धा नष्ट झालेली आहे. त्यांचा स्पेशल राज्याचा जो दर्जा होता की 370 कलमानुसार स्पेशल तरतुदी होत्या तिथल्या, त्या सुद्धा आता बंद झालेल्या आहेत. मग आता महाराष्ट्राची सदस्य संख्या बघितली विधान परिषदेची तर 78 आहे. आता आपल्याला ट्रिक काय आहे की विधान परिषदेची प्रत्यक्ष सदस्य संख्या ही प्रत्येक राज्यानुसार कशी आहे आणि कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये जम्मू काश्मीर हे तुमचं ड्रॉप करावं लागेल, कारण तिथं आता विधान परिषद अस्तित्वात नाही. त्याची ट्रिक काय आहे, तर विधान परिषदेची मते बिकाऊ आहेत. ट्रिक कशी आहे, विधान परिषदेची मते बिकाऊ. यात विधान परिषद म्हणजे विधान परिषदेचे सदस्य कोणते, राज्य कोणती की ज्या ठिकाणी विधान परिषद आहे ते घेतलेलं आहे. आता मते म्हणजे काय येतं यामध्ये, ह्याच्यामध्ये मते म्हणतो ना, म्हणजे काय येतं, तर म्हणजे महाराष्ट्र येतं 78. ते म्हणजे काय येतं, तर तेलंगणा, त्याच्यामध्ये 40 सदस्य आहेत मते. परंतु बी म्हणजे काय येतं, बी म्हणजे येतं बिहार 75 सदस्य. का म्हणजे येतं कर्नाटक, जम्मू काश्मीर तर ड्रॉप झालेला आहे. कर्नाटक, का म्हणजे कर्नाटक. आणि उ म्हणजे काय येतं, उत्तर प्रदेश. मग राहिलं काय आहेत, आ म्हणजे काय येतं, तर आंध्र प्रदेश. म्हणजे विधान परिषदेची मते बिकाऊ आहेत एवढं ट्रिक जर लक्षात ठेवलं तर तुम्हाला सगळी राज्य लक्षात जाऊ शकतात. म्हणजे महाराष्ट्र, त म्हणजे तेलंगणा, बी म्हणजे बिहार, का म्हणजे कर्नाटक, ओ म्हणजे उत्तर प्रदेश आणि आ म्हणजे आंध्र प्रदेश. त्यामुळे विधान परिषदेची सदस्य संख्येसोबतची ट्रिक आहे, विधान परिषदेची मते बिकाऊ आहेत. एवढं जरी लक्षात ठेवलं तर तुमचं ते डाऊट आणि प्रश्न एकदम टॅकल होऊ शकतो अशा प्रकारे. त्यानंतर येतो विधान परिषदेचं प्रतिनिधित्व. आता विधान परिषदेचं प्रतिनिधित्वाबाबत राज्यघटनेच्या कलम म्हणजे आता 171 सब कलम 3 मध्ये काय सांगितले, तर विधान परिषदेच्या निवडणुकीची पद्धत देण्यात आली. म्हणजे आता कसं असतं, तर 506 सदस्य हे ना निवडून दिले जातात आणि 106 सदस्य राष्ट्रपतीकडून नामनिर्देशित केले जातात. तर ते करताना अप्रत्यक्षपणे एकल संक्रमणीय मताद्वारे प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धत अशा पद्धतीने ते केलं जातं. तर हा एक पॉईंट आहे, जाता फक्त माहित असू द्या. आता निर्वाचित सदस्य कसे असतात, तर याचे 2 पॉईंट. पहिलं म्हणजे 1/3 सदस्य हे कशामधून निवडून दिले जातात, तर हे विधानसभा सदस्याकडून त्या सभेचे सदस्य नसलेल्या व्यक्तीमधून निवडून दिले जातात. 1/3 सदस्य स्थानिक स्वराज्य संस्थाकडून निवडून दिले जातात. म्हणजे 1/3 एक गट करायचा. दुसरा गट 1/12 1/12 सदस्य पदवीधर मतदारसंघाकडून निवडून दिले जातात. 1/12 सदस्य शिक्षक मतदारसंघाकडून निवडून दिले जातात. मग याचा एक गट करायचा. जर पदवीधर मतदारसंघाकडून निवडून दिल्या जाणाऱ्या साठी अट काय, तर मतदार यादी राज्यातीलच निवासी असावा आणि त्याला आणखी एक अट आहे, ते म्हणजे कोणत्याही विद्यापीठाचा 3 वर्षाचा पदवीधर असला पाहिजे. भारतामधल्या कोणत्याही विद्यापीठाचा 3 वर्षाचा तो पदवीधर असला पाहिजे, ही सुद्धा अट त्याच्यामध्ये मेन्शन केलेली आहे. दुसरं म्हणजे नॉमिनेटेड सदस्य असतात ते राज्यपालाकडून दिले जातात. ते साहित्य, कला, समाजसेवा का 26 असं ट्रिक होती आपण केलेली. तर 107 सदस्य हे विधानसभेवर नॉमिनेटेड करण्याचा अधिकार राज्यपालांना देण्यात आलेला आहे. तर हा एक पॉईंट आहे की जो तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. तर विधान परिषदेचा कालावधीबद्दल सांगायचं झालं तर विधान परिषद एक स्थायी सभागृह आहे. त्याचं कधी विसर्जन होतं का, तर विसर्जन कधीही होत नाही. मात्र काय होतं, तर 2 वर्षांनी 1/3 सदस्य निवृत्त होतात आणि त्यांच्या जागी नवीन सदस्य भरले जातात. आता निवृत्तीबाबतच्या तरतुदी कायद्यानं निश्चित करण्याचा अधिकार संसदेला देण्यात आला.
म्हणजे निवृत्ती संदर्भाच्या तरतुदी कायद्याने निश्चित करण्याचा अधिकार संसदेने देण्यात आलेला आहे. निवृत्त होणाऱ्या सदस्यांच्या जागा भरण्यासाठी दर 2 वर्षांनी निवडणुका होतात. निवृत्त सदस्य पुनर्निवडणुकीसाठी येऊ शकतात का? तर येऊ शकतात. किती वेळा येऊ शकतात? तर ते कितीही वेळा येऊ शकतात. म्हणजे एक सदस्य विधान परिषदेचा किती वेळा होऊ शकतो? तर त्याच्या लाईफ टाईममध्ये जेवढा वेळ आहे तेवढा तो होऊ शकतो. तर हाही तरतुदी विधान परिषदेच्या तरतुदीमध्ये देण्यात आलेला आहे. म्हणजे या लेसनमध्ये आपण काय कव्हर केलं? लेसनमध्ये आपण सगळेच पॉईंट कव्हर केले. जे जम्मू काश्मीरचं लेटेस्ट होतं ते केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद आहे हे ध्यानात घ्या. त्याच्यामध्ये 1/3 कुठं, 1/6 कुठं, 1/12 कुठं सदस्य त्याच्याबद्दल लक्षात घ्या. कोणत्या राज्यामध्ये अगोदर विधान परिषद अस्तित्वात होती, सुरुवातीला कोणत्यामध्ये नव्हती, ह्याही पॉईंट ध्यानात घ्या. म्हणजे एवढे जरी पॉईंट तुम्ही ध्यानात ठेवले आणि त्यांचे आर्टिकल सुद्धा महत्त्वाचे आहेत. एवढे पॉईंट जरी ध्यानात ठेवले तरी तुम्हाला या टॉपिकवर कसाही प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर तुम्हाला देता येईल. आय होप हे लेसन तुम्हाला आवडलं असेल. मी समजावून सांगण्याचा व्यवस्थित प्रयत्न केलाय. जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. लेसन आवडलं तर तुमच्या मित्राला शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.